जश्न बहारा है, फूल से खुशबू छुपा है कोई रंज फिजा, सहन नजारे हैं और दिल में कोई। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती RG क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण लिरिकल स्टेटस व्हिडिओ बनवणार आहोत. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर भावांनो, मटेरियलला आपण कोणत्याही प्रकारचा पासवर्ड आता दिलेला नाही आहे. तर भावांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करत चला. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. आणि भावांनो, आपण टेलिग्रामवरती पण मटेरियल अपलोड करत असतो. तर मग टेलिग्राम चॅनलला आपले जॉईन नसेल केलं तर जॉईन करून घ्या. तिथे तुम्हाला आजच्या व्हिडिओचे मटेरियल तिथे उद्या अपलोड आपण करत असतो. आणि भावांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायचे आहे. अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला बुकमार्क प्रीसेट लिंक इथं इम्पोर्ट करून घ्यायची आणि सिकीपिक प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायचे आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला कायचे असे आपण बुकमार्क केलेले तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं. इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं काही PNG आपण इथं दिलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं व्हिडिओ दिलेला आहे, आपण तो व्हिडिओ आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्यानंतर आपल्याला इथं आपल्या सॉंगच्या शेवटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर आपल्याला इथं परत स्टार्टिंगला जायचं. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे. इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथे एक PNG ॲड करून घ्यायचा आहे. तर हा वाला PNG आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. PNG घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला PNG लहान करून घ्यायचा आहे. काहीचा अशा प्रकारे लहान करून घ्यायचा आहे. लहान करून घेतल्यानंतर आपल्याला थोडा असा वरती सरकवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला एक एकदा शेप इमेज घ्यायचा आहे. शेप इमेज घेतल्यानंतर आपल्याला तो फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे. फुल स्क्रीन केल्यानंतर आपल्याला कलरमध्ये जायचं आहे. कलरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं 3 नंबरच्या ऑप्शनवरती जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. करून घेतल्यानंतर आपल्याला इथं ब्लॅक कलरवरती टच करायचं आहे आणि इथं खाली तुम्हाला एक पेन्सिलचा आयकॉन दिसणार आहे. त्याच्या बाद तुम्हाला खाली 2 ऑप्शन दिसणार आहेत. त्या तिसऱ्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला इथं 3 नंबरच्या ऑप्शनवरती ते लाईन आपल्याला इथपर्यंत वळून घ्यायची आहे. वळून घेतल्यानंतर आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या इथं शॅडो इमेज तयार होऊन जाणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं अशा प्रकारे वरती सरकवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला घेऊन घ्यायचं आहे. घेऊन घेतल्यानंतर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथे आपण एक इथं PNG दिलेला आहे. तो PNG आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. PNG घेतल्यानंतर आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन लहान करून घ्यायचं आहे. लहान करून घेतल्यानंतर व्यवस्थित अशा प्रकारे आपल्याला साईडला ॲड करून घ्यायचं आहे. साईडला ॲड करून घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जाऊन परत दुसरा PNG आहे तो इथे घेऊन घ्यायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला तो पण लहान करून घ्यायचा आहे. लहान करून घेतल्यानंतर व्यवस्थित तो पण आपल्याला इकडं या साईडला लावून घ्यायचा आहे. थोडा लहान करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा साईडला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर दोन्ही PNG आपल्याला लास्टपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे. इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथे एक
परत एक PNG आपण दिलेला आहे, तो PNG घ्यायचा आहे आणि आपल्याला तो PNG पण अशा प्रकारे इथं खालच्या बाजूला लावून घ्यायचा आहे. इथं ॲड करून घ्यायचं आहे. इथं ॲड केल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला लव PNG दिलेला आहे तो आपल्याला घेऊन घ्यायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन तो पण लहान करून घ्यायचा आहे. लहान केल्यानंतर आपल्याला व्यवस्थित अशा वरच्या साईडला इथं ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं आहे. शेवटपर्यंत गेल्यानंतर आपल्याला त्या दोन्ही PNG आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. परत आपल्याला इथे एक शेप इमेज घ्यायचा आहे आणि फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन केल्यानंतर आपल्या कलरमध्ये जाऊन त्याचा ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत त्या शेप इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं स्टार्ट फीड हा इफेक्ट आपल्याला सर्च करून घ्यायचा आहे. इफेक्ट घेतल्यानंतर आपल्याला इथं खालच्या ऑप्शनवरती आपल्याला टच करायचं आहे. खालच्या ऑप्शनवरती टच केल्यानंतर आपल्याला आपल्या इफेक्ट इथं येऊन जाणार आहे. इफेक्ट आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत त्या शेप इमेजवरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग या ऑप्शनमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला लायटिंग करून घ्यायचं आहे. लायटिंग करून घेतल्यानंतर आपल्याला त्या शेप इमेजवरती प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्या PNGच्या खाली घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत इथं आपल्याला इथं लेरिकल आपल्याला टेक्स्ट इथं लिहून घ्यायचे आहेत. सॉन्गचे जे काही आपले टेक्स्ट असतील इथं ते आपल्याला लिहून घ्यायचे आहेत. तर आपल्याला पहिले आपल्याला गुगलवरतून ते कॉपी करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला कुठं पण एका ठिकाणी पेस्ट करून द्यायचे आहेत. तर मी आधीच पेस्ट करून ठेवले होते, तर आपण तिथून ते इथं लिहून घेऊया. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं टेक्स्ट इथं कॉपी करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला आपण जिथं लिहिले होते तिथून आपण कॉपी करून घेऊया. पहिले आपले टेक्स्ट असतील, पहिल्या बिटचे आपले टेक्स्ट असतील ते आपल्याला इथं लिहून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे. टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं टेक्स्ट लिहून घ्यायचे आहेत. घेऊन घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला अशा प्रकारे आपल्याला ते वाढवून घ्यायचे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला त्याचा कलर आपल्याला इथं ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ब्लॅक कलर घेतल्यानंतर आपल्याला इथं थोडासा 18 PT जायचं आहे. थोडासा आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. कमी करून घेतल्यानंतर आपल्याला इथं कोणता पण एक फॉन्ट आपल्याला इथं घेऊन घ्यायचा आहे. तर आपण एक फॉन्ट इथं घेऊन घेऊया. फॉन्ट घेतल्यानंतर आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि आपल्याला टेक्स्ट जे आपले ते वाढवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले व्यवस्थित इथं शो होऊन जातील. आपल्याला काय करायचं, परत आपल्याला त्या टेक्स्टवरती जायचं आहे. टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथे आपण जे स्मॉल शब्द आपले लिहिलेले आहेत तिथं आपल्याला मोठाले लिहून घ्यायचे आहेत. लिहून घेतल्यानंतर आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. ओके करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे. लास्टपर्यंत गेल्यानंतर इथपर्यंत आपल्याला ते लेअर वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि त्याचे 2 पार्ट आपल्याला करून घ्यायचे आहेत. परत समोर जायचं आहे आणि आपल्याला प्रत्येक बीटपासून त्याचे 2 पार्ट आपल्याला करून घ्यायचे आहेत. दोन पार्ट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्या टेक्स्टपर्यंत आपल्याला इथं यायचं आहे. टेक्स्टपर्यंत आल्यानंतर आपल्याला दुसऱ्या 2 नंबरच्या बीटपासून जे काही आपले टेक्स्ट असतील त्याच्यावरती टच करायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि आपण जे टेक्स्ट आता आहे ते आपल्याला इथं कट करून घ्यायचे आहेत. कट करून घेतल्यानंतर आपण जिथं कॉपी करून ठेवले होते तिथून आपल्याला परत दुसऱ्या बीटपर्यंत जे काही टेक्स्ट असतील ते आपल्याला तिथं कॉपी करून घ्यायचे आहेत. कॉपी करून घेतल्यानंतर आपल्याला इथं ते पेस्ट करून द्यायचे आहेत. पेस्ट करून दिल्यानंतर आपले टेक्स्ट इथं व्यवस्थित येऊन जाणार आहेत. त्यानंतर प्रत्येक बीटपर्यंत जे आपले टेक्स्ट असतील ते आपल्याला तिथं हे कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने कट करायचे आहेत. कट केल्यानंतर आपले जे काही टेक्स्ट असतील ते आपल्याला इथं परत कॉपी करून घ्यायचे आहेत. कॉपी करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं टेक्स्ट असे पेस्ट करून द्यायचे आहेत, म्हणजे आपले टेक्स्ट जे काय असतील ते आपले इथं व्यवस्थित येऊन जाणार आहेत.
अशा पद्धतीने. तर मी सर्व टेक्स्ट इथं फटाफट लिहून घेतो, व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व टेक्स्ट इथं लिहून घेतो. तर आपले टेक्स्ट इथं सर्व लिहून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं टेक्स्टला चेक इफेक्ट द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला चेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला चेक इफेक्ट प्रोजेक्टवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला जो बनवतो तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या टेक्स्टपर्यंत यायचं आहे. टेक्स्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपली सर्व टेक्स्टला आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपल्या सर्व टेक्स्टला इथे इफेक्ट पेस्ट करून झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॉर्डर पेन जे आपल्याला इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा लोगो किंवा तुमच्या नावाचा लोगो इथे ॲड करून घ्यायचा आणि व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावना तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.